लोककल्याण बातम्या, प्रश्न जनतेचे उत्तर जनतेची. मोहोळ पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांचे संपूर्ण मोहोळ शहरामध्ये दुर्लक्ष आहे. मी मरण्यासाठी गोरगरिबांचे पंचायत समितीमधील अधिकारी काय खाईना तुम्ही जागा नाही, दिशाभूल करत आहेत. याच्याकडे जे अधिकारी मोहोळ पंचायत समितीमधील जे अधिकारी असतील, जे काम चुकारपणा करत असतील, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी संपूर्ण मोहोळ तालुक्यातील नागरिकांची मागणी आहे. तात्काळ याच्याकडे जिल्हाधिकारी, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार माझ्यावर तक्रार पुन्हा काय सुद्धा करायची नाही. सर्वांनी याच्याकडे तात्काळ लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे. ग्रामपंचायत मधून शेअर करा, तर मी फॉलो कसं करा, लाईक बांधायचं करा, सांगा. सबस्क्राईब त्यांनी करा, नाव कमेंट माझं नोंदलं, फोटो काढून न्याला तर मला बिल येईल. मी कसं बांधायची? काय सुद्धा नाही.